तुम्ही खाताय नकली बटर। विषबाधा होऊन लिव्हर आणि किडनीला पोहोचेल हानी। व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? बटर हा विषय सगळ्यांसाठीच महत्त्वाचा आहे। बटर हे लहानग्यांपासून ते वृद्धांपर्यंत सगळेच खातात। चपाती, ब्रेड आणि गृहिणी जेवणातही बटरचा वापर मोठ्या प्रमाणात करतात। मुलांना शाळेत घेऊन जायलाही बटर चपाती, बटर ब्रेड दिला जातो। अनेक मुलंही बटर आवडीनं खातात। त्यामुळे तुम्ही खात असलेला बटर नकली तर नाही ना? बाजारात नकली बटर विक्रीला आलेत, त्यामुळे नकली बटर कसं ओळखायचं? नकली बटर खाण्याचे आरोग्यावर गंभीर परिणाम होतात, त्यामुळे आम्ही या व्हायरल मेसेज मागचं सत्य शोधण्याचा प्रयत्न केला। त्याआधी व्हायरल मेसेजमध्ये काय दावा करण्यात आलाय पाहूया। तुम्ही वापरत असलेलं बटर नकली असू शकतं। आजकाल बाजारात भेसळयुक्त बटर उपलब्ध आहे। नकली बटर आपण ओळखूही शकत नाही। मात्र नकली बटर खाल्लं तर लिव्हर, किडनी, हार्टवर गंभीर परिणाम होऊ शकतो। हा मेसेज व्हायरल होत असल्यानं आम्ही याची पडताळणी सुरू केली। नकली बटर बनवण्यासाठी ट्रान्स फॅट्स, आयोडीन आणि स्टार्च वापरलं जातं। ट्रान्स फॅट्स म्हणजे कृत्रिम फॅट्स, जे उत्पादनासाठी स्वस्त असतं। आयोडीन काही वेळा रंग आणि पोत वाढवण्यासाठी वापरलं जातं। हे जास्त प्रमाणात हानिकारक असतं। स्टार्च म्हणजे कोणत्याही पौष्टिक फायद्याशिवाय वजन आणि मात्रा वाढवण्यासाठी जोडलं जातं। आणि हेच नकली बटर जास्तीत जास्त लहान मुलं खात असतात। मुलांच्या आरोग्याशी संबंधित विषय असल्यानं आम्ही याची सत्यता जाणून घेण्याचा प्रयत्न केला। याआधी भेसळयुक्त बटर घरीच कसं ओळखायचं ते पाहूया। 2 काचेच्या ग्लासमध्ये पाणी टाका। अर्धा चमचा दोन्ही ग्लासात बटर टाका। बटर टाकलेल्या दोन्ही ग्लासात आयोडीन सोल्युशन टाका। आयोडीन सोल्युशन हे मेडिकलमध्ये मिळतं। आयोडीन सोल्युशन टाकल्यानंतर नकली बटरचा रंग निळा होतो। अशा प्रकारे तुम्ही नकली बटर ओळखू शकता। मात्र नकली बटर तुम्ही खाल्लं तर गंभीर आजार होऊ शकतात। भेसळयुक्त धातू घेतला जातो तेव्हा त्याच्यात कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड्सची जी प्रमाण आहे ते अतिशय जास्त आहे। हे जेव्हा रक्तात मिक्स होतं तेव्हा रक्त आपलं तेलासारखं किंवा रक्त थोडं बऱ्यापैकी मोठ्या घट्ट असं होत राहतं। हे जेव्हा सर्क्युलेशनमधलं ब्लड आहे ते पहिले लिव्हरमध्ये गेलं का फॅटी लिव्हर, ते जेव्हा हार्टमध्ये गेलं का हार्ट अटॅक, म्हणजे हातातला जो रक्त पुरवठा आहे, पायांचा रक्त पुरवठा आहे, त्याचा रक्त पुरवठा कधी कधी ब्लॉक होऊन जातो। नकली बटर खाल्ल्यानं शरीरातल्या चरबीचं प्रमाण वाढतं, कोलेस्ट्रॉल वाढतं, लिव्हर, किडनीला धोका निर्माण होतो। डायबिटीस, हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो। जास्त प्रमाणात बटर खाल्ल्यानं शरीरातील लठ्ठपणाही वाढतो। बाजारात सगळेच बटर नकली नाहीत। चांगल्या कंपन्यांचेही बटर अनेक जण विकत घेतात। मात्र काही जण कंपन्यांचं नाव वापरून भेसळयुक्त बटर विकत असतात। त्यामुळे तुम्ही बटर खरेदी करताना सावधगिरी बाळगा। आमच्या पडताळणीत बाजारात नकली बटर असल्याचा दावा सत्य ठरलाय। रिपोर्ट साम टीव्ही न्यूज।